राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या स्वाद संगत या यूट्यूब चॅनलवर। आज मी तुम्हाला थंडगार पाचक अशी सोलकढी करून दाखवते। सोलकढी बनवण्यासाठी ते मी घेतला आहे एक अख्खा नारळ, ज्याचे मी असे बारीक काप करून घेतले आहेत। त्यानंतर मी घेतला आहे कोकम आगळ, साखर, लसणाच्या 4 कुड्या, आल्याचे 2 छोटे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरे, मीठ आणि कोमट पाणी। पहिल्यांदा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरे आणि कोमट पाणी घालून घेते। आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये छान बारीक करून त्यापासून दूध काढून घेऊया। हे बघा, अशा एका गाळणीमध्ये ते पूर्ण मिश्रण ओतून त्यापासून नारळाचं दूध काढून घेत आहे। पूर्ण नारळाचं दूध निघेपर्यंत हवं असल्यास वरून थोडंसं दाबून घ्या, म्हणजे पूर्ण नारळाचं दूध निघेल। यानंतर मी पुन्हा एकदा ते मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये परत एकदा थोडंसं कोमट पाणी घालून ते पुन्हा एकदा वाटून घेते। आता पुन्हा एकदा ते त्या गाळणीमधून गाळून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने असं छानसं दूध निघतं। अशा पद्धतीने मी तिसऱ्यांदा पुन्हा ते मिश्रण घालून त्याच्यापासून दूध काढून घेते। यानंतर आपलं असं हे नारळाचं छान दूध निघालं आहे। त्यामध्ये चवीनुसार 1 पळी कोकम आगळ, थोडंसं चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर हे सगळं घालून एकत्र छान मिक्स करून घेऊया। हे बघा, मी आता ही टेस्ट करून मला आणखी थोडंसं त्यामध्ये आगळ घालायचंय, म्हणून मी हे आगळ घालून घेते। पुन्हा एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया। हे बघा, किती छान गुलाबी कलर आला आहे। अशा तऱ्हेने तयार झाली आपली सोलकढी, जी आता थोडीशी थंड करून घेऊया आणि सर्व करण्या अगोदर त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। कधीही माशाच्या जेवणानंतर किंवा कुठलेही नॉनव्हेज जेवल्यानंतर ही सोलकढी ते जेवण पचनासाठी मदत करते। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद। ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा व कशी झाली ती मला कमेंट करून सांगा। तसेच नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका। परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन। तोपर्यंत बाय बाय।